जन्म झाला नाही तोवरच गाय दुःखाची माळ होती, त्वरच वाट पाहती का माझी मौत उभा होती. कसं सांगू मी तू ऐकू शकशील का, माझ्या डोळ्यांना हा समजा खेळ बघशील का. जन्म झाला माझा जेलमध्ये, माय बापाची चेहरे पाहायला भेटले नाही. रडत राहिली माझी आई देवकी, पाहता पाहता तिच्यापासून दुरावलो मी. मामापासून भेटलेली ही हार होती, माय बाप पण माझी लाचार होती. माझ्या 6 भावांची मरण पाहिली त्यांनी, त्यांच्या डोळ्यातली आठवधारा थांबत नव्हती. तसं तर मी देव आहे पण भलता वेगळाच हा खेळ आहे. जन्मताच हरलं मला कर्तव्यांनी, कुणावरून दाबलं संघर्षांनी. आयुष्यभरच्या आईने पोचलं मला, शेवटी तिच्यापासूनच दुरावलो मी. विधीचं विधान होतं, जे काही लिहिलं ते कर्म होतं. मानवा तू सुखाने रडलास तरी माझं तर ते पण ही नशिबात नव्हतं. म्हणायला तर मी सगळंच आहे, मीच राजा आणि मीच रंक आहे. कष्टाने भरलेलं जीवन माझं, दुःखानेच माझं मरण रचलंय. वयात खेळण्याच्या कर्तव्य अनेक होती, सोडवायचं कसं आई बाबांना हीच डोक्यात प्रश्न होती. कर्म केली मी धर्म लक्षात ठेवून, वृंदावन सहबरसाना पण गेलो सुटून. बासुरीचा पण मी त्याग केला, सुदर्शन धारण करता हा कृष्ण बासुरी वाजून विसरून गेला. धर्म वाचविण्यासाठी मी हस्तिनापूरला निघून गेलो. एकेकाळी लोणी चोरणारा मी या सभेत न्यायाधीश म्हणून उभा होतो. वेळेचं चक्र हे कठीण आहे, जे जिंकल त्याचीच हार आहे. धर्म वाचवणारा होतो मी, पण या दुनियेनं मला कपटी ठरविलंय. वेगळे वेगळे मला यांनी श्राप दिली, भेट म्हणून मला अश्रू दिली. गांधारीच्या एका श्रापाने बुडून गेली माझी द्वारका नगरी. माझी बासुरी पण सुटून गेली, द्वारिका पण बुडून गेली. मला काय भेटलं या जीवनात, माझी प्राणप्रिय राधा राणी पण दूर गेली. माझी प्राणप्रिय राधा राणी पण दूर गेली. जरा पडलो मी म्हणलं करावा आराम, तेवढ्यात येऊन शिरला माझ्या पायात बाण. काय काय पाहिलं मी या मानवी स्वरूपात, झाला भयंकर आकरण मी सांगू काय. माझ्या वंशाचं मी पतन पाहिलं, बर्बरीचं मस्तक पाहिलं. द्रौपदीचं चिरहरण, अभिमन्यूचं अकाल मरण. कुरुक्षेत्राच्या भूमीवर भयंकर विध्वंसाने आज समोर